हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय हृदय सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय प्रवीण दरेकरजी अतिशय सुंदर मार्गदर्शन देऊन पुढच्या कार्यक्रमाला मार्गस्थ झालेले आशिष शेलारजी, या कार्यक्रमाचे खरे शिल्पकार ज्यांच्यामुळे आम्हाला हे धन्यवाद मिळत आहेत ते सन्माननीय आमदार आणि आपल्या श्रमिक उत्कर्ष सभेचे अध्यक्ष प्रसाद लाडजी, सन्माननीय अनिल डिगीकरजी, भालचंद्र साळवीजी, संजय घाडीगावकरजी, रोहित केणेजी, राजेश शिरवाडकरजी, बाबा कदमजी, राजेंद्र पाटसुटेजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कर्मचारी भगिनी आणि बंधूंनो, आजचा आपला उत्साह पाहिल्यानंतर मला परवा जेव्हा वर्ल्ड कप मध्ये भारतीय टीम जिंकली त्यावेळी जो उत्साह आपल्याला पाहायला मिळत होता तोच उत्साह आज या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे राजकीय लोक आहोत, आमचं खरं खाद्य जर काही असेल ना तर तुमचं प्रेम आहे आणि तुमचा उत्साह. तुमच्या उत्साहाने आम्हाला अजून करण्याची एनर्जी येते आणि आजचा कार्यक्रम हा खरोखर अशा प्रकारची ऊर्जा देणारा कार्यक्रम आहे. मी प्रसाद लाड यांचे मनापासून अभिनंदन करेन. एखादं काम हातात घेतलं की त्याचा सातत्याने पाठपुरावा करायचा आणि ते काम करून घ्यायचं ही प्रसाद लाडांची हातोटी आहे. आणि युनियनचं काम हातात घेतल्यानंतर विजयजींनंतर ज्यावेळेस त्यांनी हे काम हातात घेतलं त्यावेळेस मला ते भेटायला आले. त्यापूर्वी देखील विजयजींनी त्यांना अनेक वेळा म्हटलं होतं की हे काम तुम्ही हातामध्ये घ्या. आणि जेव्हा हातामध्ये घेतलं त्यावेळेस मला भेटायला आले, मी त्यांना सांगितलं की हे चांगलं काम आहे पण याच्यात खूप मेहनत करावी लागते. मी स्वतः अनेक वर्ष युनियन चालवले आहेत त्यामुळे याच्यामध्ये काही शॉर्टकट नसतात. खूप तुम्हाला त्याच्या पाठपुरावा करावा लागेल, मेहनत करावी लागेल, पण ती क्षमता त्यांच्यामुळे असल्यामुळे त्यांनी ते काम स्वीकारलं. आणि आज या कार्यक्रमातनं एखाद्या कर्मचारी युनियनचा नेता कसा असावा याचा वस्तुपाठ हा प्रसाद लाड यांनी आपल्यासमोर दाखवून दिला. आपण सगळ्यांनी मला धन्यवाद दिले, पण मला धन्यवाद देण्यापेक्षा हे धन्यवाद प्रसादलाच दिले पाहिजेत. हा प्रश्न त्यांनी समजून घेतला, ते माझ्याकडे आले, सातत्याने त्याचा पाठपुरावा करवला, जिथे अडलं त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा माझ्याकडनं अधिकाऱ्यांपर्यंत हा विषय त्यांनी पोचवला आणि त्यातनं मार्ग निघाला. त्यांनी सांगितलं खरं आहे, आयुक्त बदलल्यानंतर ज्यावेळेस मी भूषण गगरानी साहेबांशी बोललो, गगरानी साहेब म्हणाले माझा याला कुठल्याही गोष्टीला विरोध नाही आहे, पैसे आम्ही देऊ, पण म्हणाले प्रश्न एवढाच उठतो की बैठक जर जुन्या आयुक्तांसमोर झाली तर त्याचे मिनिट्स मी कसे साईन करायचे. म्हटलं तुमचंही म्हणणं बरोबर आहे. मग आम्ही पुन्हा चहल साहेबांशी बोललो आणि चहल साहेबांनी सांगितलं की ठीक आहे, आता हँडिंग ओव्हर प्रोसेस चालली आहे, त्यामुळे माझ्याकडे एक विंडो आहे आणि त्या विंडोमध्ये त्यांनी सही केली, ती सही त्यांनी केल्याबरोबर
गगरानी साहेबांनी देखील त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला मदत केली आणि त्यातून हे सगळे प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी सुटले. आज खरोखर आशिष शेलार जे म्हणाले असा कार्यक्रम प्रसादजी मी पण माझ्या जीवनात पहिल्यांदाच बघितला. तुम्हाला एक सांगू का, तुमच्या शिट्ट्या ऐकल्यानंतर मी कॉलेजच्या जीवनात पोहोचलो. मला शिट्टी नव्हती वाजवताय पण मला एकदम आठवलं की तेजाब पिक्चर लागला होता आणि अख्खा वर्ग आम्ही 3 वेळा पाहायला गेलो आणि जेव्हा 1, 2, 3 गाणं लागायचं 1, 2, 3 तेव्हा अशा शिट्ट्या वाजायच्या. त्याची मला एकदम आठवण आली. हा जो तुमचा उत्साह आहे हा खरोखर अत्यंत मला असं वाटतं महत्त्वाचा आहे आणि सगळ्या प्रकारे म्हणजे कोणाला टेम्पररीमध्ये आणणं, कोणाला परमनंटमध्ये आणणं, कोणाचं त्या ठिकाणी प्रमोशन करणं, ग्रॅच्युइटीचे पैसे, एक गोष्ट मी निश्चितपणे आपल्याला प्रसादजींच्या वतीनं सांगतो की मला माहिती आहे अजून पूर्ण पैसे आलेले नाही आहेत. जे उरलेले पैसे आहेत तेही येतील याची खात्री मी तुम्हाला आज देतो. तुमच्या कामाची आणि तुमच्या मेहनतीची पायी न पै तुमच्या खात्यामध्ये पोचवल्याशिवाय प्रसाद लाड थांबणार नाहीत. प्रसाद लाड थांबले नाही की प्रवीण दरेकर थांबणार नाहीत. प्रवीण दरेकर थांबले नाही की मला ते थांबू देणार नाहीत. त्याच्यामुळे मी आजच तुम्हाला आश्वस्त करतो की हे कार्य आम्ही अर्धवट सोडणार नाही आहोत. निश्चितपणे